फ्रेंड्स, मी दर्शना. कोकण माझी जन्मभूमी या यूट्यूब चॅनलला तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी कोणती रेसिपी घेऊन आली नाहीये. तर आज आम्ही जी रेसिपी घरात बनवली आहे तर त्याचा आम्ही चॅलेंज करणार आहोत. आणि माझ्यासोबत चॅलेंज करण्यासाठी आहे माझा नवरा. त्याला तुम्ही ओळखलंच असेल, एका व्हिडिओमध्ये मी याची ओळख करून दिलेली. तुम्ही तो ब्लॉग बघितला नसेल तर प्लीज तो ब्लॉग बघा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि आज आम्ही जे चॅलेंज करणार आहोत त्या चॅलेंजमध्ये आम्ही घेतलं आहे आज चिकन बिर्याणी, चिकन रस्सा, चिकन चिली, चिकन लेग पीस आणि कांदा लिंबू. हे ऑप्शनल असेल. ही जी आज आम्ही जे सगळे रेसिपी बनवली आहे ती आम्ही पूर्ण घरात बनवली आहे. आणि मी एकटी नाही, याने पण मला आज मदत केली आहे खूप हे सगळं बनवण्यासाठी. आता मी रूल सांगते काय जो रूल असेल तो ईटिंग चॅलेंजचा. तर रूल असा आहे, हे आहे ते सगळं फिनिश करायचं. हे ऑप्शनल आहे, फक्त कांदा लिंबू नाही केलं तरी चालेल, पण बाकी सगळं फिनिश करायचं. बिर्याणी, रस्सा, चिली आणि लेग पीस हे पूर्ण फिनिश करायचं. आणि जो पहिला फिनिश करेल तो या चॅलेंजचा विनर असेल. आणि जो हरेल त्याला एक पनिशमेंट मिळेल. आणि ती काय पनिशमेंट असेल ती आम्ही व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला समजेल. आणि ती पनिशमेंट काय असेल हे बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मेन सबस्क्राईब करा चॅनलला. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि या व्हिडिओला जर चांगला प्रतिसाद मिळाला तर असेच आम्ही चॅलेंजिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर आता आपण चॅलेंजला स्टार्ट करतोय. 3, 2, 1 स्टार्ट. तर तुम्हाला कोण जिंकेल असं वाटतंय कमेंटद्वारे नक्की कळवा. मला तर वाटत नाही एवढं जाईल. बिर्याणी तर एकदम टेस्टी झालेली आहे. पीस पण काय असते चिकन चिली टेस्ट करते.
फक्त मी आरामात खाऊ शकतो. माझं हे संपेपर्यंत ते फिनिश होणार. हे ऑप्शनल होतं हे सूप, बाकी झालं. तर इथे तुम्ही पाहू शकता हर्षल जिंकलेला आहे आणि मी हरलेली आहे. तर आता पनिशमेंट जी मिळणार आहे ती मला मिळणार आहे. बघूया आता आम्हाला पनिशमेंट काय होतं ते. तर आता पनिशमेंट आहे ती तुम्ही थोड्या वेळाने बघा, तोपर्यंत आम्ही हे सर्व आवडून घेतो. तर भेटूया थोड्याच वेळ. तर फ्रेंड्स आता पनिशमेंट टाईम. तर बघूया, मी मगाशी हरली आहे तुम्ही पाहिलं. तर आता बघूया आम्हाला काय पनिशमेंट देतोय. तर काय आजची पनिशमेंट माझ्यासाठी. तर आता मी हिला पनिशमेंट देणार हरली आहे म्हणून. तर एक सरप्राईज आहे पनिशमेंट म्हणून. काय सरप्राईज आहे? तर पनिशमेंट बघा. मिरची. तर ही मिरची खाऊन दाखवायची पनिशमेंट पूर्ण. हा मिरची आता खायची आहे मला पूर्ण. कट कट कट. पाणी प्यायचं आहे का? हा पण पिऊ शकतो. पिऊ शकते की नाही? पूर्ण खाल्यावर हा पाणी पूर्ण खाल्लं ना नंतर पाणी, मध्ये नाही. मध्ये मिरची खाणे. आणि मी फर्स्ट टाइम खाते अशी मिरची. मी कधीच मिरची पूर्ण अशी खाली नाही आहे कच्ची. तर आता बघूया. पूर्ण अख्खी घालून पण खाऊ शकतो. ओके, आता पाणी पिऊ शकते. पाणी पितेच मी थोडा. तर तुम्ही बघितलात मला पनिशमेंट पण मिळाली आहे. तिखट तिखट तिखट. आणि तर आता हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि कसा वाटला हे पण कमेंट्सद्वारे आम्हाला कळवा. आणि
असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. त्यानंतर तोपर्यंत आता आम्ही हा व्हिडिओ एंड करतोय. थँक्यू. थँक्यू. बाय.